नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कर्म एज्युकेशन आहे आपल्या स्टडी चॅनलमध्ये। मित्रांनो, आपण हिस्ट्री ऑप्शनलची सिरीज सुरू केली आहे। त्यामध्ये आजचा आपला टॉपिक असणार आहे मॉडर्न हिस्ट्रीचा, म्हणजेच आधुनिक भारताच्या इतिहासाचा। मित्रांनो, आपण मॉडर्न हिस्ट्री सिलेबसप्रमाणे बघतोय। स्टार्टिंगला आपण युरोपियनच्या आगमनापासून सुरुवात केली। तर मित्रांनो, इंग्रज आणि फ्रेंचमधील कर्नाटक युद्ध, त्यानंतर बंगाल बघितलं। या आपण सर्व गोष्टी सिलेबसप्रमाणे बघतोय एक एक टॉपिक। मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये प्लासीबद्दल माहिती घेतली। मागील 2 लेक्चर्समध्ये प्लासीबद्दल माहिती घेतली। प्लासीची लढाई कशा प्रकारे झाली, मग प्लासीच्या लढाईचे महत्त्व बघितले। त्यानंतर मीर कासिम नवाब बनला, बंगालचा नवाब, त्याच्याबद्दल माहिती घेतली। मीर कासिमची पर्सनॅलिटी कशी होती, तो कशा प्रकारे राज्यकारभार करत होता, महत्त्वाचा टॉपिक होता। त्यामुळे त्याच्यावर आपण एक स्पेशल लेक्चर घेतलं मीर कासिमवर। त्यानंतर मित्रांनो, एक महत्त्वाचा पुढची जी घटना घडली, महत्त्वाचा जो टॉपिक आहे बक्सरची लढाई, त्याबद्दल आपण बोलून घेणार आहे। कारण की मीर कासिम आणि कंपनीचा वादविवाद खूप वाढला होता, त्यांच्यामध्ये संघर्ष खूप वाढला होता। त्याला काय कारण होतं हे आपण मागील लेक्चरमध्ये बघितलंच आहे, पण तुम्हाला इथे थोडक्यात सांगतो मी की फर्रुखसिरने, मुघल सम्राट होता फर्रुखसिर, त्याने एक फरमान काढला होता की ब्रिटिशांना बंगालमध्ये करमुक्त व्यापार करता येईल। करमुक्त व्यापार म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्यांना तिथं टॅक्स द्यावा लागणार नाही। हे मीर कासिमला अजिबात आवडलेलं नव्हतं, त्यामुळे त्याचं खूप मोठं नुकसान होत होतं। त्यामुळे त्यांच्यामध्ये छोटे मोठे संघर्ष होत होते, त्याचा वादविवाद मोठा झाला। मग त्यानंतर एक मित्रांनो, वेन्सिनार्ट नावाचा एक सदस्य मुंगेरला आला। मुंगेर ही मीर कासिमची राजधानी होती, म्हणजे बंगालची राजधानी होती। तिथं आला, तिथं समझोता झाला की अंतर्गत व्यापारात भागीदारी वगैरे अशा सर्व काही समझोता झाला। पण शेवट हा करार मित्रांनो फेल झाला, कारण की ह्या करारामध्ये मॅक्झिमम अधिकार हे नवाबाकडे जात होते, हे इंग्रजांना मान्य नव्हते। त्यामुळे कलकत्ताची जी कौन्सिल होती, इंग्रज कौन्सिल, यांनी हा करार फेटाळून लावला होता। यामुळे अधिकच दोन्हींमध्ये वादविवाद सुरुवात झाली, मीर कासिम आणि कंपनीमध्ये, म्हणजेच इंग्रजांमध्ये। त्यामुळे मीर कासिम पूर्णपणे चिडलेला होता, त्याला खूप इंग्रजांवर राग होता, संतप्त होता। त्यामुळे शेवट त्याने काय केलं, मीर कासिमने एक कठोर निर्णय घेतला। इथून आता बक्सरच्या लढाईची पृष्ठभूमी सुरुवात झाली मित्रांनो, म्हणजे हे कारण ठरलं। जसं की मीर कासिमने एक कठोर निर्णय घेतला, त्यामुळे त्याने असा एक नियम बनवला की अंतर्गत व्यापारात जो भारतीय व्यापारींना जो कर होता, तो इंग्रज व्यापारींना तो कर द्यावा लागत नव्हता, फक्त भारतीय व्यापाऱ्यांना होता। पण त्याने काय केलं, भारतीय व्यापाऱ्यांवरील कर सुद्धा त्याने नायनाट केला, म्हणजे तो कर बंद केला भारतीय व्यापाऱ्यांकडनं घेऊन। मग याच्याने काय झालं, इंग्रज आणि भारतीय व्यापारी समान झाले। आणि हीच गोष्ट इंग्रजांना आवडली नाही, कारण की भारतीय व्यापाऱ्यांपेक्षा ते स्वतःला अधिक समृद्ध समजत होते। त्यामुळे त्यांना तो अपमान वाढला, कारण की भारतीय व्यापारी आणि इंग्रज व्यापारी दोन्ही आता समान झाले, दोन्हींना पण कर नाही आहे, हे इंग्रजांना आवडलं नाही। त्यामुळे इंग्रजांचा तो अपमान झाला असं त्यांना वाटलं। म्हणूनच मीर कासिमची ही जी कृती होती, त्याने कर हटवल्याबद्दल, सर्वांना कर देण्यापासून मुक्त केल्याची ही जी त्याची कृती होती, ही स्फोटक ठरली, म्हणजे हे कारण ठरलं बक्सरच्या लढाईचं। त्याचा उद्देश हाच होता की कर हटवण्यापासून त्याचा उद्देश हा होता की स्वतःचा राज्यकारभार स्वतःच्या मर्जीने तो चालू बघत होता, त्याला वाटेल तसं तो करणार होता, कारण की तो बंगालचा नवाब होता अशी त्याची समज होती। म्हणजे तो बंगालचा नवाबच होता, पण इंग्रजांनी त्याला बसवलेलं होतं हे तो विसरत होता। आणि इंग्रजांची अपेक्षा अशी होती की मीर कासिमने फक्त आमची कठपुतली बनून राहावं, आम्ही जे सांगू ते करावं। पण मीर कासिमला हे मान्य नव्हतं, तो स्वतःचा राज्यकारभार स्वतः चालू शकत होता। म्हणून त्याने हे निर्णय घेतले की सर्वांना करापासून मुक्त केलं। हे इंग्रजांना आवडलं नाही। त्याच्याने पुढे काय झालं, इंग्रज त्याच्यावर युद्ध लादू बघत होते। इंग्रजांना हे कारण भेटून गेलं, मीर कासिमला त्यांना काढायचंच होतं पदावरून, म्हणून इंग्रजांना त्याच्यावर युद्ध लादायचं होतं, हे कारण त्यांना मिळालं। मग इंग्रजांपेक्षा आपण दुर्बल आहे याची जाणीव त्याला होती। इंग्रजांपेक्षा आपण दुर्बल आहे हे त्याला नक्कीच माहीत होतं, पण आता संघर्ष अटळ आहे हे सुद्धा तो जाणून होता। आता संघर्ष होणारच हे त्याला माहीत होतं, म्हणून त्याने युद्धाचा निर्णय घेतला। आत्मसमर्पण न करता किंवा कोणत्याही प्रकारचा करार किंवा समझोता न करता त्याने युद्धाचा निर्णय घेतला। आणि हे युद्ध कुठं होणार होतं, बक्सर येथे। जसं मागील युद्ध हे प्लासी या गावामध्ये झालं, तसंच हे युद्ध बक्सर येथे झालं। तर मित्रांनो, बक्सर युद्ध हे ॲक्च्युअल युद्ध झालं होतं। जसं की प्लासी हा फक्त विश्वासघात होता, पण बक्सरमध्ये ॲक्च्युअल लष्करी युद्ध होणार होतं।
हे दोन्हींना पण माहीत होतं. याची सुरुवात 1763 मध्ये झाली या संघर्षाची, या युद्धाची. मग ताबडतोब कंपनीने मीर कासिमला काढून मीर जाफरला नवाब बनवले. कारण की आता इंग्रजांनी बसवलेल्या नवाबाच्या विरोधातच जर युद्ध होणार आहे, तर मग इंग्रजांनी त्याला नवाब पदावरून काढून परत त्याचा जो सासरा होता मीर जाफर, जो मागील नवाब होता, त्याला परत त्यांनी नवाब बनवले, बंगालच्या गादीवर बसवले. मीर कासिमची ताकद कमी आहे म्हणून अवधला तो गेला. मीर कासिमची ताकद ही कमी होती म्हणून तो अवधला मदतीसाठी गेला, आश्रयाला गेला. अवधचा तेव्हाचा जो नवाब होता त्याचं नाव होतं शुजा-उद-दौला. आणि त्याच वेळेस अवधमध्ये अजून एक व्यक्ती आश्रयाला आलेला होता, तो म्हणजे स्वतः मुघल सम्राट, जो तिसऱ्या पानिपत युद्धाच्या वेळेस पळून आला होता, तो अवधला गेला होता. त्याचं नाव काय होतं मित्रांनो? शाह आलम. हा शाह आलम, शुजा-उद-दौला आणि स्वतः मीर कासिम हे तिन्ही आता अवधमध्ये होते. आणि तिन्हींचे जे शत्रू होते ते इंग्रजच होते. म्हणजे तिन्हींना जो धोका होता तो इंग्रजांपासून होता. म्हणून तिन्हींनी ठरवलं आपण तिन्ही मिळून आता इंग्रजांचा सामना करू. ते युद्ध म्हणजे बक्सरचं युद्ध. तर एका बाजूला इंग्रज सैन्य आणि एका बाजूला शुजा-उद-दौला, शाह आलम जो मुघल सम्राट आणि स्वतः मीर कासिम, या तिन्हींचं सैन्य, असं 50,000चं सैन्य जमा झालं मित्रांनो. तिथं आता बक्सरचं युद्ध होणार होतं. तर इंग्रज सैन्यामध्ये फक्त 7,027 सैनिक होते. त्याचं नेतृत्व मेजर मनरो या नावाची व्यक्ती करत होती. मेजर मनरो हा प्रश्न येऊन गेला आहे प्रिलिम्समध्ये, MPSC आय थिंक येऊन गेला हा प्रश्न, हे तुम्ही लक्षात घ्या की बक्सरच्या युद्धात इंग्रजांतर्फे नेतृत्व करणारा कोण होता? मेजर मनरो. त्यांच्या सैन्यामध्ये 7,027 सैनिक होते. आणि या मीर कासिमच्या सैन्यामध्ये मीर कासिमसोबत अवधचा नवाब शुजा-उद-दौला आणि मुघल सम्राट शाह आलमसुद्धा होते. त्यांचं सैन्य 50,000चं होतं. मग त्यांचं ॲक्च्युअल जे युद्ध होतं ती तारीख होती 23 ऑक्टोबर 1763. या दिवशी बक्सरचं युद्ध झालं मित्रांनो. त्याच्यामध्ये खूप मोठी हानी झाली आणि विजय कोणाचा होणार होता हे आपल्याला माहितीच आहे, इंग्रजांचाच होणार होता. कारण की प्रशिक्षित असं त्यांचं सैन्य आणि त्यांचं ध्येय फक्त एकच होतं की इंग्रजांना विजयी करायचं. पण आता बंगालच्या नवाबाचं ध्येय वेगळं, अवधच्या नवाबाचं वेगळं आणि मुघल सम्राटाचं वेगळं. यांना फक्त स्वतःचा अपमान झालेला किंवा स्वतःचं एक पर्टिक्युलर क्षेत्रासाठी ते युद्ध करत होते. पण इंग्रजांचं तर एकच ध्येय होतं, भारतामध्ये सत्ता प्रस्थापित करणे. आणि इंग्रज सैन्य पूर्णपणे त्यांच्या जे मुख्य सेनापती होता किंवा जो मुख्य अधिकारी होता, गव्हर्नर जनरल होता, त्याला पूर्णपणे ते समर्पित होते. त्यामुळे त्यांनी मनापासून युद्ध केलं. त्याचं प्रशिक्षित सैन्य होतं, अपडेटेड सैन्य होतं, त्यामुळे त्यांचा विजय झाला. आणि हे युद्ध मित्रांनो पूर्णपणे लष्करी युद्ध होतं. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विश्वासघात हा प्रकार नव्हता. हे लष्करी युद्ध होतं, हे फील्डवर झालेलं युद्ध होतं. आणि या युद्धात सुद्धा इंग्रजांचा विजय झाला. तर ह्या युद्धामध्ये इंग्रजांचे 847 जखमी किंवा मृत्यू झाले त्यांचे सैनिक. नवाबाचे 2000 मृत्यू पडले. आणि ही खरी लढाई तुम्हाला बोललोच, प्लासी फक्त विश्वासघात होता. तर बक्सर ही ओरिजिनल फील्डवर लढली गेलेली लढाई होती. तर ह्या युद्धानंतर काही परिणाम झाले मित्रांनो, बंगालवरच नव्हे तर पूर्ण भारतावर काही परिणाम झाले ते आपण बघू. तर इंग्रजांनी परत मीर जाफरला नवाब बनवले होते. तो पूर्णपणे हातातील खेळणं बनून राहिला होता मीर जाफर, मीर कासिमचा सासरा, ज्याला हटवून पहिले मीर कासिम बनला होता. मग इंग्रजांनी परत मीर जाफरलाच बनवले. तो पूर्ण हातातील खेळणे. याने नंतर काहीही प्रतिकार केला नाही इंग्रजांचा. त्यानंतर इंग्रजांना पूर्ण बंगालमध्ये आव्हान उरलं नाही, कोणीच त्यांना आव्हान करू शकत नाही असं ठरलं. त्याच्यानंतर जो शुजा-उद-दौला, अवधचा नवाब आणि शाह आलम हे इंग्रजांना शरण गेले. त्यांनी शरणागती पत्करली आणि मीर कासिमची मृत्यू झाली. ते मित्रांनो याच्यात लक्षात घ्या. तर इंग्रजांचे प्रभाव क्षेत्र, आता इंग्रजांनी बंगाल तर जिंकून घेतलं पूर्णपणे. मग त्यांचं प्रभाव क्षेत्र पश्चिमेला अलाहाबादपर्यंत जाऊन पोचलं होतं. उत्तर प्रदेशचा जो भाग होता अलाहाबाद तिथपर्यंत जाऊन पोचलं. त्यामुळे त्यांना दिल्लीचा मार्ग मोकळा झाला होता. कारण की अलाहाबादपर्यंत गेले होते ते. आता तेव्हा त्यांचं पुढचं टार्गेट काय असणार आहे? दिल्ली असणार आहे. म्हणजे त्यांचं पुढील टार्गेट दिल्ली होतं. त्यामुळे मध्ये कोणीच नव्हतं त्यांना आव्हान देण्यासाठी. म्हणजे दिल्लीचा मार्ग त्यांचा मोकळा झाला होता बंगाल विजयानंतर. आता ते संपूर्ण भारतावर दावा सांगू लागले होते. कारण की कर्नाटक जिंकलं होतं त्यांचं पूर्णपणे, साऊथमध्ये पण त्यांची बऱ्यापैकी सत्ता झाली होती. बंगाल सारखा एवढा मोठा प्रदेश त्यांनी जिंकला होता. त्यावेळेस बंगालमध्ये बंगाल, ओरिसा, बिहार, परत
आजचं जे बांगलादेश आहे त्याचा काही भाग, हा खूप मोठा प्रदेश होता बंगालचा. एवढा मोठा बंगाल, खाली कर्नाटकचा भाग, मद्रासचा भाग, सगळीकडे ते त्यांनी पूर्णपणे राजकीय हस्तक्षेप केले होते आणि ते आता पूर्ण भारतावर दावा सांगू लागले होते. मग त्यांचा पुढचा टार्गेट फक्त दिल्ली होता आणि दिल्लीचा सम्राटच जर त्यांच्या मुघल सम्राटच त्यांच्या आश्रयाला आलेला आहे, त्यांनी शरणागती पत्करलेली सम्राटाने, तर मग ॲक्च्युअल त्यांनी नियंत्रण मिळवलेलंच होतं ह्या काळातच, हे लक्षात आपल्याला येतं. तर मित्रांनो, तर बक्सरची लढाई ही किती निर्णायक होती हे आपल्याला इथून समजतंय की ते पूर्ण भारतावर आता दावा सांगू लागले होते इंग्रज. अशा प्रकारे इंग्रजांनी भारतावर पूर्णपणे राजकीय हस्तक्षेपसुद्धा केले होते. तर व्यापारी तर ते याआधीच करून चुकले होते, पूर्णपणे व्यापार हातात घेतलाच होता, आता पूर्ण राजकारणसुद्धा त्यांच्या अवतीभोवती फिरू लागलं होतं, हे आपण बघितलं. तर मित्रांनो, बक्सरच्या लढाईबद्दल एवढंच होतं आणि हे एवढंच महत्त्वाचं, याच्यामध्ये काही विशेष नाही आहे. हे टॉपिक आहे ना, तुम्ही एकदा वाचणार किंवा ऐकायला लगेच तुम्हाला समजून जाणार आहे. पण जे बंगालचे नवाब आहे, तर पहिला कोण होता, दुसरा कोण होता, तिसरा, चौथा, शेवटचा, आणि कशाप्रकारे कोणी विरोध केला इंग्रजांचा, हे थोडं कन्फ्यूज होऊ शकतं तुम्ही. त्याच्यामुळे थोडं रिवाईज करत राहा, नोट्स काढत राहा आणि वाचन करत राहा. आणि हे जे टॉपिक आहे, असे टॉपिक हे डिस्क्रिप्टिव्ह वाचायचे मित्रांनो, म्हणजे असे टू द पॉईंट नाही वाचायचे. मला तुम्हाला समजत असेल मला काय म्हणायचं आहे, की पूर्णपणे तुम्ही गोष्टीसारखे वाचा हे टॉपिक, तर तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आणि एकदाचे समजले तर मग यानंतर तुम्हाला पुढे 2-3 वर्ष किंवा 10 वर्षानंतर सुद्धा याच्यावर कोणी विचारलं तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे. तर मित्रांनो, आजचं हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, समजलं असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. मी पूर्ण ऑप्शनल, जो हिस्ट्री ऑप्शनल आहे, पूर्ण सिरीज अपलोड करेल लवकरात लवकर. आता मॉडर्न हिस्ट्री तर चालूच आहे, त्याबरोबर मेडिवल, वर्ल्ड हिस्ट्री, एन्शियन हिस्ट्री, आपण सर्व टॉपिक पूर्णपणे करतो आहे. तुम्हाला नक्कीच आवडत असेल तुम्ही शेअर करत राहा आणि तुमचं सजेशन कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. धन्यवाद.